विसा उपरांत तुमकां येवकार। महाराष्ट्रांतल्यान येवपी बशी पेडण्या बस स्थानकार येनात। लोकांक हायवेरूच देंवयतात। बशी पेडण्या बस स्टँडार येवच्यो म्हूण थळाव्यांची मागणी आसा। पेडणेचे थळावे ब्रेस्तारा उपजिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालया भायर उपोशणाक बशिल्ले। उपजिल्हाधिकारी दीपक वांयगणकर उपोशण करपी नागरिकांक मेळ्ळे। ह्या विशीं महाराष्ट्र आनी गोंय डेपो कडेन उलयल्यात। ह्यान फुडें पेडण्या बस स्थानकार बशी येतल्यो अशें उपजिल्हाधिकाऱ्यान सांगलें। उपजिल्हाधिकाऱ्याच्या उतरा उपरांत थळाव्यांनी उपोशण फाटीं घेतलें। RTX ब्युरो रिपोर्ट। म्हटल्या उपरांत ते एज एंड एवरी कदम हांगा येवपाक जाय, पूण डंप रुटाची येना ती मातशी सर तुमकां कितें सांगलां आमी ऑलरेडी ते तुमी डिप्लॉय केल्ल्या 6 म्हयन्याचो कितें जाता तें आमी आयज प्रेडीक्ट करूंक शकना आनी आदी जालां तशेंच परत घडटलें अशें म्हणूंक शकना। बरोबर, प्रत्येक टायमार कितें मातशें घेता, प्रत्येक कितें प्रकरणां वेगळी आसता। आयज आमी ते पुलीस डेप्यूट केल्ल्या ते डायवर्शनूय करता गाडी, तरी येदाक कदाचित तांकांय फटोवन मिस्ड आउट जावन किंवा ते चुकून रूट क्रॉस करता कोणाक दिसलो नंबर कितें वायट आमी पर्सनली आमी अशें म्हणलें मनीस ते बस हें करूंक मेळटा इमिजिएट एक्शन स्टेटाचें आसता म्हणून ताका फक्त कितें करता आमी बाबा तेंचे पळय चुकता आमी तेंचे स्टेटान इन्फॉर्म करता। हे बाबतींत ऑलरेडी इन्फॉर्म केल्लें आसा आनी हे फावटी पळय एक्शन जाल्ली आहा न्हू ती पयलींच्या पेक्षा स्ट्रॉंग आसा, डेफिनेट आसा। तेणी म्हाज्या एका कॉलाचेर तेणी समजून इमिजिएट एक्शन ज्येष्ठ नागरिक आणि जे सुशिक्षित जे लोक आसात जेंकां कळटा की आमच्या पेडणे बस स्टँडाचेर बाजारपेठेन कदंबास आणि जे ST बसीस आसा महाराष्ट्राच्यो ते बसीच येना, त्या खातीर आयज ते उपोशणाक बसल्या। उपोशणाक बसप ही सुद्दां एक वायट गजाल आसा की ते ज्येष्ठ नागरीक आसा आणि उपोशण बसल्या म्हणून आयज कलेक्टर आमचो हांगा तांकां विजीट दिवपाक येयला दीपक वांयगणकर, आणि तो तांकां कितें सांगता की आपूण त्याची दखल घेतल्या, ताका निवेदन दिल्या 15 दीस जाले। ह्या ज्येष्ठ नागरिकांक त्यांनी फक्त एक नोटीस सुद्दां धाडूंक ना, आपूण त्याची दखल घेतल्या, तुम्ही उपोशणाक बसोंक ना, म्हणजे हो कलेक्टर आयज कमी पडटा अशें म्हाका दिसता। दुसरी गजाल, आयज तो जेन्ना हांगासर उपोशणाक बसलेल्या मनशांक हांगासर मेळपाक येता तेन्ना तेणी आपल्या अंडर येणारे ट्रॅफिक सेल आसा, पोलीस PI आसा, RTO आसा, तांकां घेवन हांगासर विजीट दिवप। हे जे कितें घडलां ताका जबाबदार तुमी आसात आणि तुम्ही ते करतल्यात म्हणून तांकां इन्स्ट्रक्शन दिवपाक जाय आसलें, थंयसरय तो कमी पडला। भितर वचना ना वचना मग खंय कुठं उतरणार तुम्ही घ्यायचं आहे तिकीट तर एक तर बांधायची घ्यायची आणि उतरायचं तुम्ही कुठं पेट्रोल पंपकडे उतरायचं तुम्ही, म्हणजे अशा तऱ्हेची त्यांची भाषा। आणि अशा अनेक वेळा उतरलो। आत्ता हल्लीच्या दिवसाने माझी मुली 2 वेळा आता याच्यावरती उतरले कुठं पेट्रोल पंपच्या जवळ 2 वेळा म्हणजे हल्ली बसेने, आणि त्याने मला फोन करून विचारला पप्पा ते आतमध्ये येत नाही काय करायचं, तर म्हटलं त्याने ये मी येतो याच्या कुठं पेट्रोल पंपकडे मी येतो आणि घेऊन जातो तुला। असे कितीतरी मुली तिथं उतरतात, बायका उतरतात। आता मला एक सांगा, 1-2 मुलं आहेत त्याच्याबरोबर एक पिशवी आहे, ती बाई कशी आतमध्ये येणार? म्हणजे याचा विचार करायला पाहिजे। आणि हे पुन्हा ट्रॅफिक इन्स्पेक्टर असेल किंवा RTO असेल किंवा डेप्युटी कलेक्टर असेल यांना परत सांगावं लागतं का? परत निवेदनं द्यायची असतात का आम्ही? आता या गोष्टी जर समजा लोकांच्या सोयीसाठी जर ही ट्रॅफिक आहे, ट्रान्सफर आहे, तर याची जबाबदारी कोणाची? ही संबंधित जी डिपार्टमेंट आहे। तुम्ही असतात ना हायवेला, तुम्ही हायवेला उभे असतात, तुम्ही हायवेला उभे असताना जर त्या गाड्या तशाच जर जात असेल तर ती त्याच्यासाठी कोणी करायचं? बरं, ज्या ST स्टँडवाल्यांचा ST वाल्यांचा जर समजा काही प्रॉब्लेम असेल तुम्ही संबंधित डिपार्टमेंटला कळवा ना, तुमच्या स्वतःच्या डिपार्टमेंटला कळवा। ते डिपार्टमेंट गोव्यातलं संबंधित डिपार्टमेंट आहे ना, RTO असेल, ट्रान्सफर असेल, आणखी काय आहे त्यांना कळवतील ना ते। मग असं तुम्ही न करता असताना उगाच आपल्या बशीत बंद करून टाकायच्या, आतमध्ये यायचंच नाही, हे काही बरोबर नाही। आता उद्देश एवढाच होता, ज्यावेळेला आम्ही सरकारी सेवेत होतो त्यावेळेला काही गोष्टी करता आल्या नाहीत, त्यामुळे आता सरकारी सेवेतून निवृत्त झाल्यानंतर लोकांच्या कल्याणासाठी काहीतरी करावं की जेणेकरून सर्व जनतेला त्याचा फायदा व्हावा। वास्तविक यापूर्वी खूप वेळेला मी वर्तमानपत्रातूनही या संदर्भात आवाज उठवला होता की पेडण्यातून एकही 8-10ची जर गाडी सोडली तर पेडण्यातून जाणाऱ्या पणजीला वगैरे जाणाऱ्या गाड्या नाहीत, ST येतात त्या डायरेक्ट हायवेतनं जातात, निदान त्या तरी याव्यात पेडण्यातनं की जेणेकरून पेडणेकरांना किंवा विद्यार्थ्यांना किंवा ज्येष्ठ नागरिकांना त्याचा फायदा व्हावा असं वाटलं होतं। आणि हा 2020 सालाचा हा लढा जो आहे तो अजूनही आम्ही चालू ठेवलेला आहे। याचं कारण असं आहे की काही वेळापुरत्यात ह्या गाड्या पेडण्यातून येतात आणि वेळ निघून गेला की नंतर त्या डायरेक्ट हायवेतनं जातात।
मला माझी विनंती आहे, डेप्युटी कलेक्टरना विनंती आहे किंवा पोलीस डिपार्टमेंटला विनंती आहे की त्यांनी जर हायवेवर काही पेट्रोलिंग जर करून त्या गाड्या अडवल्या आणि त्यांचा जर रूट जर चेक केला तर खूपशा गोष्टी मिटण्यासारख्या आहेत असं मला वाटतं. उपोषण करपाक ह्या साद्या इश्यूक लागून की बसी बाबा सगळे जे पेडण्या येता ते सगळे बस स्टॉपार येवचे, हेची सरकारान पहिली उपोषण बसच्या पयलीच दखल घेवपाक जाय. उपोषण करपाक कित्याक उद्युक्त करता सरकार, हे असले जे बारीक बारीक संवेदनशील इश्यू आसा ते गव्हर्मेंटान आपल्या आपण सॉल्व करपाक जाय. तरी आसतना आयज आमचे पेडण्याचे डेप्युटी कलेक्टर श्री वांयगणकर हांगा येवन तेंच्यांनी तेची दखल घेतली आणि तेंच्यांनी त्यांच्या सांगण्या प्रमाणे तेंच्यांनी जे आमकां आश्वासन दिलां की ताचेर कार्यवाही जातली आणि जर येदा कदाचित ती कार्यवाही ह्या 15 दिसान जर जाली ना जाल्यार आमकां परत मागीर आमकां एक्शन घेवची पडटली आणि त्याच्या प्रमाणे मागीर वगत पडल्यार आमी ट्राफीक पोलीस आसा, डेप्युटी कलेक्टर आसा किंवा कदंबा महामंडळ आहा ताचेर मोर्चा सुद्दां व्हरपाक आमी फाटीं फुडें पळोवचे ना.